लाडू टीव्हीवर तुमचं मनापासून स्वागत। हाय फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 7व्या महिन्यात म्हणजेच 27 ते 30 या आठवड्यात गर्भवतीमध्ये आणि बाळामध्ये कोणकोणते बदल होतात हे सांगणार आहे। आज तुम्ही गर्भावस्थेच्या तिसऱ्या तिमाहीत प्रवेश केला आहे। पहिल्या आणि दुसऱ्या तिमाहीपेक्षा तिसरी तिमाही गर्भवतीसाठी थोडी कठीण जाते, म्हणून कोणती सावधानता बाळगली पाहिजे हे सांगणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। सुरुवातीला आपण बाळाचा विकास पाहूया। 7व्या महिन्यात बाळाच्या अवयवांची वाढ ही पटापट होत असते। या महिन्यात बाळ बाहेरच्या आवाजांवर प्रतिक्रिया देऊ शकेल, मोठा आवाज ऐकल्यानंतर लाथ व उडी मारू शकेल व तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही त्याच्याशी बोलल्यावर किंवा गाणे म्हटल्यावर ते शांत होऊ शकतं। त्याचबरोबर बाळ आता जांभई देऊ लागेल। या महिन्यात डोळ्याच्या वरती पापण्याही येऊ लागतील, तसेच बाळ त्याचे डोळे उघडू शकतो व बंदही करू शकतो। 7व्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत बाळाचं वजन जवळपास 1 किलो इतकं होतं आणि त्याचा आकार जवळपास 14 इंच इतका होतो। बाळाच्या अवयवांचा विकास हा अर्ध्यापेक्षा जास्त 6व्या महिन्यातच होतो। त्याचबरोबर बाळाची झोपण्याची वेळ आणि उठण्याची वेळ निश्चित होते आणि बाळ दिवसातून कमीत कमी 6 ते 7 तास झोपतं। त्यामुळे 4-5 तास बाळाची मूवमेंट जाणवली नाही तर घाबरण्याचं कारण नाही। आता बाळाची त्वचा। जसं मी आधीच्या महिन्यात म्हणजे 6व्या महिन्यातल्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे की बाळाची त्वचा डेव्हलप होते, पण ती पातळ असते आणि कोणताही रंग नसतो। पण 7व्या महिन्यात बाळाच्या त्वचेला रंग येण्यास सुरुवात होते। आता आपण पाहूया की गर्भवतीमध्ये कोणते बदल होतात। तुमचं पोट आता मोठं दिसू लागेल, तुमचं वजनही वाढेल। आतापर्यंत तुमचं वजन 5 ते 7 किलोने वाढलं असेल। पोटाचा आकार वाढत असल्यामुळे पोटावर स्ट्रेच मार्क्स दिसण्यास सुरुवात होईल। तुमचं पोट वाढत असल्यामुळे तुम्हाला अस्वस्थता वाटू शकते आणि वाढलेल्या पोटामुळे व्यवस्थित झोपताही येत नाही। पण जास्तीत जास्त वेळ हे डाव्या कुशीवर झोपले पाहिजे। झोपताना पायाखाली किंवा पायामध्ये उशी ठेवून झोपा, म्हणजे पोटाला आधार मिळेल। इमेजमध्ये दाखवलेली सी आकाराची पिलो ही प्रेग्नन्सीमध्ये बेस्ट पिलो आहे। जर तुम्हाला ती खरेदी करायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। त्याचबरोबर पहिल्यापेक्षा ब्रेस्टचा आकार हा वाढलेला तुम्हाला जाणवेल व निप्पलच्या आजूबाजूचा रंगही गडद होताना दिसेल। त्याचबरोबर तुमच्या पोटावर एक उभी गडद रेष दिसेल। यात घाबरण्याचं कारण नाही, ही रेष डिलिव्हरीनंतर निघून जाते। अजून एक बदल म्हणजे शरीरातील रक्तप्रवाह वाढल्यामुळे तुमच्या हाताला, पायाला तसेच चेहऱ्याला या महिन्यात सूज येऊ शकते। पण सूज का येते ते पाहूया। गरोदरपणात तुमचे शरीर अधिक प्रमाणात रक्त तयार करते व काही वेळा अधिक द्रव्य साठवून ठेवते। जसे जसे दिवस जातात तसा हा द्रव्य तुमच्या हातामध्ये, पायामध्ये राहण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या भागावर सूज दिसू लागते। कधी कधी असं दिसेल की दुपारनंतर सूज अजून वाढली आहे व तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यानंतर सूज कमी झालेली आहे। आता हे कशामुळे होते? दिवसा बराच वेळ तुम्ही उभं राहिल्याने पायाची सूज वाढू शकते, त्यामुळे काही कामे बसून करण्याचा प्रयत्न करा व दिवसा सूज कमी करण्यासाठी पाय वरच्या बाजूवर म्हणजेच पिलोवर ठेवून विश्रांती घ्या। तसंही तिसऱ्या तिमाहीमध्ये सूज येणं हे नॉर्मल आहे, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही। आता 7व्या महिन्यातील लक्षणे पाहूया। छातीत जळजळ होते, अस्वस्थता वाटते, त्याचबरोबर ब्रेस्टचा आकार वाढतो व कधीकधी ब्रेस्टमधून पिवळ्या रंगाचा दाटसर असा द्रव येऊ लागेल, त्याला कोलोस्ट्रम बोलतात। पण हा अनुभव सगळ्यांना 7व्या महिन्यातच येईल असं नाही, तर हे 9व्या महिन्यातही घडू शकतं। त्याचबरोबर 7वा महिना चालू झाला की काही महिलांना फॉल्स लेबर पेन चालू होतात, म्हणजे सराव कळा। या कळा ह्या कायमस्वरूपी नसतात। त्याचबरोबर तिसऱ्या तिमाहीमध्येही पाठदुखीचा त्रास वाढू शकतो। तसेच पोटाचा आकार वाढल्यामुळे श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो,
झोप न लागणे, तसेच वारंवार मूत्रविसर्जनाची भावना होणे, तसेच दातामधून रक्त येणे असे लक्षणे दिसू शकतात. आता आपण पाहूया की गर्भवतीने काय केले पाहिजे. सगळ्यात आधी तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या कॉन्टॅक्टमध्ये असणं गरजेचं आहे. डॉक्टर जेव्हा तुम्हाला भेटायला बोलवतील तेव्हाही जाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जास्तीत जास्त वेळ डाव्या कुशीवर झोपलं पाहिजे. 6व्या महिन्यापर्यंत पाठीवर झोपला तरी हरकत नाही, पण 7व्या महिन्यानंतर हे डाव्या कुशीवर झोपलं पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या कोणत्या टेस्ट पेंडिंग असतील तर त्या तुम्ही करून घेतल्या पाहिजेत, जसं की हिमोग्लोबिन टेस्ट, शुगर टेस्ट, त्याचबरोबर युरिन टेस्ट, सोनोग्राफी ह्या 7व्या महिन्यापर्यंत कंप्लीट झाल्या पाहिजेत. आणि रात्री कमीत कमी 7 तास झोपलं पाहिजे आणि दिवसात 2 ते 3 तास आराम केला पाहिजे. त्याचबरोबर रोज तुम्ही तुमच्या बाळाची मूवमेंटवर लक्ष ठेवा आणि मूवमेंट काउंट करा. दिवसातून 10 वेळा तरी मूवमेंट झाली पाहिजे आणि कधीतरी दिवसातून 10 वेळापेक्षा कमी मूवमेंट झाली, जर कधी तुम्हाला 5 ते 6 तासामध्ये बाळाची मूवमेंट जाणवली नाही तर तुम्ही एखादा गोड पदार्थ खाऊनही बघू शकता किंवा डाव्या कुशीवर थोडा वेळ आराम करून बाळाची मूवमेंट होते का तेही पाहू शकता. आणि तरीही बाळाची मूवमेंट होत नसेल किंवा 10 वेळापेक्षा कमी वेळा मूवमेंट तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना जाऊन भेटा. त्याचबरोबर तुम्ही जास्तीत जास्त पाणी पिया, एक्सरसाइज करा आणि डॉक्टरांनी दिलेल्या आयर्न आणि कॅल्शियमच्या गोळ्या नियमित घेत जा. आता काय करू नका ते पाहूया. जमिनीवरील कोणतीही वस्तू तुम्ही डायरेक्ट वाकून उचलू नका. तसं केलात तर तुमच्या पोटावर दाब पडू शकतो, त्यामुळे शक्यतो ढोपरावर बसावं. त्याचबरोबर जेवल्यावर लगेच झोपू नये. ॲटलिस्ट 30 ते 40 मिनिटे तरी चाला. तसेच तेलकट मसालेदार पदार्थ जास्त प्रमाणात खाऊ नका. जास्त जड वस्तू उचलू नका किंवा जर तुम्ही ड्रिंक आणि स्मोकिंग करत असाल तर तेही करू नका. जर तुमचा 7वा महिना चालू असेल तर बेबी शॉवरचं प्लॅनिंग करा, फोटोशूट करा आणि जास्तीत जास्त आनंदी राहा व स्वतःची काळजी घ्या. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त फ्रेंड्स आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. तसेच तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही खाली कमेंट करा किंवा आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवरही विचारू शकता. आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.